नमस्कार. कविता सादर करतोय. शीर्षक आहे काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. होळी रे होळी पूर्णाची पोळी, साहेबाच्या टिंबटिंबत बंदुकीची गोळी. बाया बापडे पोरं टोरं म्हातारे कोतारे साऱ्यानेच दिली बोंबाबोंब हाळी. धगधगत्या आगीत अखेर बेसुमार नारळांची आहुती गेली. बुरा न मानो होली है म्हणता म्हणता आमची सहनशीलता वाढत गेली. काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. कोणी उधळला भगवा, कोणी हिरवा, कोणी पांढरा. कोणी उधळला भगवा, कोणी हिरवा, कोणी पांढरा. कोणी निळी शाही फेकली. लाल तांबडा काळा पिवळा नारंगी, काहींनी बिनधास्त इंद्रधनुष्याची चिरफाड केली. हे सारेच रंग अलीकडे होळीसारखे जळतात म्हणे एकमेकांवर. हे सारेच रंग अलीकडे होळीसारखे जळतात म्हणे एकमेकांवर. फुटीरतेची पिचकारी उडाली नेमकी भारत मातेच्या डोळ्यावर. भविष्याकडे लागलेल्या तिच्या डोळ्यांची आग आग झाली. काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. तो अधाशासारखा तिच्या कुशीत शिरला. तीही त्याला घट्ट बिलगली. त्याची बेफाम उधळण तिची बेलगाम उधळण. त्याची बेफाम उधळण तिची बेलगाम उधळण. प्रेमाची भाषा गुलाबी झाली. आग भडकली चहूबाजूनी, अवघा रंग एकची झाला. वेलीवरती कळी उमळली मात्र पुरुषार्थाचा इगो जागा झाला. मन भावना विचारांचा गळा दाबून जन्माआधी भ्रूणहत्या झाली. काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. पांढऱ्या कपड्यातील काळे कुट्ट बगळे, पांढऱ्या कपड्यातील काळे कुट्ट बगळे राजरोसपणे इथे रंगेलपणे रंगले आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी बळजबरीने इथले सारेच रंग वाटून घेतले आहेत. पाहिजे तेव्हा ते रंग बाहेर काढतात अस्तनीतल्या निखाऱ्यासारखे. 5 वर्ष खाण्यासाठी एकदाच हात जोडतात रस्त्यावरच्या भिकाऱ्यासारखे. भ्रष्टाचाराच्या नावाने गळा काढतो पण बटन दाबून आम्हीच मारतो फुली. काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. शेजारी अलीकडे आमच्यावर बिनदिक्कतपणे लाल भडक पिचकाऱ्या मारतो. अहिंसेत गुरफटलेले आम्ही हळुवारपणे त्याच्या गालावर निषेधाचा रंग लावतो. कधी तो आमच्याच घरात गुपचूप घुसून फटाक्यांची विध्वंसक माळ लावतो. ताज नरीमन ऑबेरॉय व्हिटीला निर्दयपणे लाल रक्ताचा सडा पाडतो. तरी पण त्या बिचाऱ्याला पोषण्यात आमची 4-5 वर्ष सहज गेली. काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. रणरणत्या उन्हात भेगाळलेल्या खडबडीत जमिनीवर ते शोधत होते जगण्याचे रंग. पाण्याच्या एका थेंबासाठी वणवण, एकमेकांच्या तोंडाला लावण्यात माती, सारेच दंग. लाल माती, काळी माती, कोरडवाहू माती, सिंचनाची ही माती. अपुऱ्या योजनांची किंमत दरवर्षी करोडोनी वाढते. दुष्काळ मात्र सडतोय हाती. कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या आता रोजचीच झाली. काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. लाल भडक रक्ताची होळी खेळण्यात त्यांना आता मोठेपणा वाटू लागलाय. लाल भडक रक्ताची होळी खेळण्यात त्यांना आता मोठेपणा वाटू लागलाय. हिंसा आणि विकृतीचा खेळ आता बिनदिक्कत नीचपणाची घृणास्पद पातळी गाठवू लागलाय. निर्लज्ज अमानवी वासनानंदाना तिच्या पदराला हात घालून तिच्या अब्रूचे धिंडवडे काढताना भयाचा लवलेशही वाटत नाही. ओरबाडलेलं शरीर आणि कुस्करलेल्या भावनेला जातीपातीच्या धर्माचे रंग फासताना आमच्या मुरदाड मनाला जराही खंत वाटत नाही. सत्ताधारी आमच्या डोळ्यात आश्वासनांचे कोरडे रंग उडवतात. सत्ताधारी आमच्या डोळ्यात आश्वासनांचे कोरडे रंग उडवतात. विरोधक आमची बाजू मांडल्याचे नाटक करीत, विरोधक आमची बाजू मांडल्याचे नाटक करीत निषेधाचे रंगीबेरंगी फुगे उडवतात. वैचारिक मानभावी अभिनिवेश करीत मीडियात साजरी होते फुसक्या चर्चासत्रांची रंगपंचमी. न्यायदेवता मात्र
आजवर विचार करते. न्याय देवता मात्र आजवर विचार करते. माझ्या डोळ्यावर ही पट्टी कोणी बांधली? माझ्या डोळ्यावर ही पट्टी कोणी बांधली? काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. काल म्हणे त्यांनी होळी साजरी केली. धन्यवाद.